भारतामधलं बोलायचं ठरवलं तर नंबर एक म्हणजे भारत हा एक कदाचित वन ऑफ द फ्यू कंट्रीज आहे की जिथे परीक्षेमध्ये अपयश आल्यामुळे एखादा कोणी जीव द्यायला उठतो. तुम्ही अमेरिकेत किंवा वेस्टमध्ये जा, कदाचित त्यांना परीक्षेत अपयशामुळे ते जीव नाही देणार, दुसरे अनेक कारणं असावी. पण भारतामध्ये मी कोण आहे, माझं सेल्फ वर्थ, आयडेंटिटी हे माझ्या मार्कांवर अति जास्त आपण अवलंबून ठेवल्यामुळे खूप मुलं मार्क कमी मिळाल्यामुळे सुसाईडचे प्रयत्न करतात. दुसरं, इथे बरेच लोक ना माझ्यात काहीतरी पर्सनल प्रॉब्लेमपेक्षा आमच्यामध्ये काहीतरी बिघडलं म्हणून सुसाईड, म्हणजे बायकांचं बोलीन मी, मॅडम बायकांबद्दल अजून बोलतीलच, पण एक आहे की नवऱ्याशी पटलं नाही किंवा नणन सासू म्हणून मला ते विचार आले आणि म्हणून त्याच्यावरती बरेचसे जे डाउरी किंवा लग्नातले जे हे जे गैरसमज ते बायकांमधले जास्त कारण दिसून आले आहेत. तिसरं, आपल्याला काही काही युनिक कारणं म्हणजे कोविडनंतर बऱ्याच लोकांना बेरोजगारी झाली किंवा कुणीतरी घरातलं जे कमावणारा एकुलती एक व्यक्ती वारली किंवा असं काही झालं, त्याचे बरेचसे केसेस आले आहेत. मग पैशामुळे त्या मनाने भारतामधले, हे मी एक पॉईंट सांगते की आपल्याकडे अजूनही कुटुंब व्यवस्था बऱ्यापैकी चांगली आहे वेस्टर्न देशांपेक्षा, त्यामुळे पैशामुळे बँकरप्सी आली किंवा काहीतरी अगदी मी म्हणजे प्रेमभंगामध्येही सुसाईड, पण त्या मनाने भारतात बाकीच्या जगाच्या याच्यापेक्षा कमी आहेत, कारण आपली कुटुंब व्यवस्था अजूनही मजबूत आहे, फ्रेंड सर्कलही आपल्याकडे बऱ्यापैकी मजबूत आहे, त्यामुळे ते आहे. दुसरं एक आहे की जेरियाट्रिक एज ग्रुप म्हणजे म्हाताऱ्या लोकांमध्ये, ते सुद्धा भारतामध्ये बाकी देशांपेक्षा पुष्कळ कमी आहे सुसाईडचा प्रयत्न, कारण आपल्या देशात अजूनही बुजुर्ग जे आपण म्हणतो की वयस्कर लोकांना मान दिला जातो आणि तसं वागवल्या जातं, मानाने वागवल्या जातं, त्यांना वृद्धाश्रमात ढकलून दिलं किंवा तुम्ही दोघं आता जगा आम्ही चाललो मोकळे, असं अजूनही तसा अप्रोच आपल्या देशात नाही आहे. तो कमी आहे. हां, म्हणून आपल्या देशामध्ये बऱ्यापैकी त्या बाबतीत प्रोटेक्टेड आहे. हां, आता पुरुष आणि स्त्रीमधलं म्हणायचं तर कम्प्लिटेड सुसाईड्स हे पुरुषांमध्ये जास्त आहेत, जवळजवळ तिप्पट आहेत बायकांपेक्षा, पण अटेम्प्टेड सुसाईड हे बायकांमध्ये तितकेच जास्त आहेत. हे माझं आहे मॅडम. नक्कीच तुम्हाला बरेच अनुभव, म्हणजे तुम्ही महिलांसोबत बऱ्यापैकी काम केलं आहे, तर काय म्हणजे नेमकी काय प्रोसेस असते की असे थॉट्स येतात आणि कशा काय कारणं काय असतात? आता माझा अनुभव दोन एरियात आहे, म्हणजे आय वॉज वर्किंग ॲज अ काउन्सिलर अर्लियर शाळेमध्ये, सो तेव्हा ज्यांना स्कुलांना कामाक वताले त्यांना यंगस्टर्स मग इंटरॅक्शन्स खूप जाताले, सो रिलेशनशिप ब्रेकअप, डॉक्टरांचं जसे सांगले एक्झॅमिनेशन पॉईंट ऑफ व्ह्यू फेल्युअर, हाली जर फाटी आम्ही केस ऐकलेलो बापायन मोबाईल काढून घेतला म्हणून जीव दिलो भुरग्यान, सो अशा साध्याश्यो गोष्टी ज्या आमकां दिसतात त्यांना ते व्हडल्यो दिसतात आणि ते करतात बिकॉज दे आर यंग, दे कांट टेक सर्टन थिंग्स. आणि दुसरं बायलांचं, जसे डॉक्टरांनी सांगले अटेम्प्टेड सुसाईड्स विमेन रेट हायर असा, बट कम्प्लिटेड सुसाईड्स मेनान हायर असा. सो असे ना की बायलांकूच चढ थॉट्स येतात दादल्यांक येणं असे ना, तसे म्हणू शकना आम्ही, कोणाकू येऊ शकता. हां, जसे डॉक्टरांनी म्हणाले फॅमिली सिस्टम्स आमचे स्ट्रॉंग असा, खं ना खं सपोर्ट सिस्टम्स खूप मेंटल हेल्थान सपोर्ट सिस्टम खूप काम करता, की मला त्या टायमार मला आधार दिवपी आसा नी माझ्या अवती भोवती मनशा. इवन बायलांक जेव्हा हांव कमिशनान आशिल्ले किंवा हांव पर्सनली अनुभव करता, जेव्हा बायलांक मानसीक आधार असता घरा कडल्यान किंवा आपल्या भयणी भावा कडल्यान मित्र मैत्रिणी कडल्यान, जाल्यार ती सस्टेन करपाक पावतात. आणि एक किती जाता की विमेन सायकॉलॉजी जसे म्हणतात की बायला मन मोकळेपणान उलयतात, सो एक मैत्रीण असा तिका मन मोकळेपणान आपल्या सगळ्या मनातले सांगतली रडटली, मेन म्हणजे रडप, हे रडलें की मोकळे जाता. दादल्यांचे ते ना, दादले इजिली रडना, आणि आमच्या इंडियन कल्चरान एक टॅबू असा, किती रे आता इवन चलो रडलो जाल्यार किती रे चलया भशेन रडटा, असो आमी जो टॅबू करतात तो आमी करपाक जायना. सो चलो असू किंवा चली असू ताका रडपाक दिवपाक जाय. सो इवन माय डॉटर आता म्हणजे 7 वर्षाची चली असा, ताका वाईट दिसले ते रडले, हांव रडपाक दिता ताका, रडनाका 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 मारतले रडनाका असे करना, बिकॉज क्रायिंग इज अ वे टू आउटलेट युअर फिलिंग्स. जे बायलां करतात दादले इजिली कोणाकडे वचून रडनात, आणि रडत नसल्या कारणान ते भितर दवरतात आणि मग तो वाटता, आणि मागीर तो प्रकार सुसायडाचेर फायनली अरे कालूच उरलेलो म्हजे कडेन आयज जीव दिलो हो प्रकार जाता. सो सायलंटली तांचो स्ट्रगल आमकां कळत ना, वेरज बायलां म्हणटा न्ही आतां बायलांक पोस्टपार्टम डिप्रेशन येता, भुरग्यां जातकूच बायलांची चिडचिड वाडटा, तांकां त्रास जाता, हे आसा प्रकार, मागीर मेनोपॉजाच्या नंतरूय आसा. सो तेन्ना त्या प्रकारान आमी जेन्ना पळयता तेन्ना बायलांक विचित्र फील जावपाक लागता, बट सपोर्ट सिस्टम जर सारको आसत जाल्यार बायलांक बेटर फील जाता, बट दादले पटकन आपले मनातल्यो गोश्टी उलयना बिकॉज तांचेर ऑलरेडी बर्डन आसता, फायनान्शियल म्हणा फॅमिली रिस्पॉन्सिबिलिटीज, आणि आपण कोणाक उलयलो आणि आपल्याक
टॅबूत गेल्या मित्र जेव्हा दादले बसता असे म्हाका खूपशे दादले क्लायंट्स जेव्हा म्हजे कडेन येतात म्हाका लिटरली अशें क्लायंट्स आयल्या की ते येवन वर पावन पावन रडल्या दादले कित्याक मॅडम हांव जाण हांव भायर जर रडलो न्ही हे 2 मिनटान सगळे कडेन पसरतले आनी म्हाका दुसऱ्या अर्थान पयलें जातले जे म्हाका नाका म्हणून हांव तुमचे कडेन येवन रडटा अँड आय अलाव देम टू क्राय बिकॉज जशें सांगलें तशें रडूकूच जाय.